हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय लाईफ आय व्ही मॉम लाईफमध्ये. आता वाजलं आहे सायंकाळचे 8 आणि मी हातपाय, आत्ता स्वयंपाक झाला तर हातपाय धुऊन स्वच्छ व्हायचीच आहे. आता हातपाय वगैरे धुते मी आणि माझा आज मी ठेचा. हे बघा फ्रेंड्स, हे आहे ओली लाल मिरची. आज आपण बनणार आहे याचा ठेचा आणि तो ठेचा तुम्हाला वर्षभर पुरेल. आणि हे आहे मिरची, मिक्सरमध्ये बारीक करून पहिले कैचीने कापून घेतलेली आहे ही मिरची. त्याच्यामध्ये टाकलं आहे मी चिंच बस थोडीशी टाकायची आणि लसूण. हे आहे मी थोडंसं वाटून घेतलेलं. इथे आहे तेल तापत आहे, बघू शकता तुम्ही. तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापलं की नंतर आपण त्यामध्ये, आता आपण पहिले हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि मग नंतर. बघा फ्रेंड्स, तेल तापलेलं आहे. आपण मिरचीचं हे बनवणार आहोत, मिरचीचा ठेचा. त्याच्यासाठी मी एवढी डाळ घेतलेली आहे, बघू शकता. एवढी डाळ टाकायची पहिले तेलामध्ये. हा ठेचा तुम्ही वर्षभर ठेवू शकता, करून स्टोअर करून ठेवा वर्षभर. आणि जेव्हा साधी डाळ वगैरे काही असं बनवलं असेल. बघा फ्रेंड्स, हे छान लाल झालेलं आहे. माझ्या मोबाईलचा काही प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी थोडा लवकरच सांगेल तुम्हाला. त्यामध्ये आता टाका ही मोहरी आहे. आता मी अंदाजाने टाकते आहे. बघा, मोहरी छान तडतडली. आणखी थोडीशी टाकते. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाका जिरं. बघा, मी जिरं काढते. जिरं थोडंसंच टाका ॲक्च्युली. बस एवढं जिरं मी वाचवून ठेवलेलं आहे. बस आता हे छान मोहरी फुटली छान अशी तडतडून आणि जिरं वगैरे छान वरती आलं. तर या तेलामध्ये टाकू आपण हा बनवलेला ठेचा. हा सहज एक वर्ष चालेल. हे मिक्सरमध्ये काही आहे, काही इथे आहे. बघा, बघा आता मी टाकते आहे पूर्ण. आणि यामध्ये टाकायचं आहे मीठ. यामध्ये तिखट किंवा हळद वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण तिखट तर ऑलरेडी ते तिखटच आहे. कारण आपण बनवत आहोत मिरचीचा ठेचा, तोही वर्षभर पुरेल असा. आणि मीठ थोडंसं टाकलं की ते वर्षभर चालतं आणि भरपूर दिवस टिकतं. कधी आपल्याकडे साधी डाळ असेल किंवा काही खायची इच्छा नसेल, ताप वगैरे आलं तेव्हा हा ठेचा मस्त वाटतो. तोंडाला चव येते आणि याच्यामध्ये चिंच असल्यामुळे तो जास्त तिखटसुद्धा वाटत नाही. बघा, मी आता टाकते आहे मीठ. आणि हा ठेचाला काही मुरवायची गरज नाही, हा तुरंत तुम्ही खाऊ शकता आणि स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. याला थोडंसं तेलामध्ये शिजू द्यायचं, त्याचा तिखटपणा जाईस तो. मी गॅस बंद केलेली आहे होती. बघा, आता गॅस आहे सुरू. काही काही अर्धे अर्धे सुद्धा मिरची आहे त्यात, ते काही हरकत नाही. ते मुरलं की सगळंच छान वाटतं. आणि हा ठेचा तुम्ही काचाच्या बर्निंगमध्ये, फ्रीजमध्ये किंवा बाहेर स्टोअर करून ठेवू शकता, कारण की तो खराब काही होत नाही. यामध्ये मिठाचं प्रमाण बरोबर असेल तर तो खराबसुद्धा होत नाही. हा थोडंसा असं छान उकडू द्या. थोडंसं छान असा शिजला. तो आपण बंद करून देऊ. आणि हा झाला की हे थोडेसे तुम्हाला काळे दिसत असेल. हे मिरची तर लाल होती, पण हा पॅन काळा आहे आणि त्या कोटेशनमुळे काळे दिसत असेल.
आणि दुसरं म्हणजे आज मी टाकली होती चिंच, त्या चिंचेचा तो चिंचामुळे मिरची काळी दिसत आहे पण ही ॲक्च्युली लाल आहे. अशी जवळून दाखवली की दिसेलही तुम्हाला थोडीशी. आणि यामध्ये आपण हळद वगैरे तिखट वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे. बस आता हा झालेला आहे, हा स्टोअर करून ठेवा आणि खायला एकदम यमी चटपटीत मस्त वाटतो. चला तर मग मी भेटते जेवण वगैरे करून नंतर. चला मी तुम्हाला दाखवते माझी मुलं काय करत आहेत. बघा आमच्याकडे सुरू आहे टी व्ही, माझे मिस्टर आहेत मोबाईल पाहत, मुलगा आहे टी व्ही बघत, टी व्हीवर सुरू आहे पिक्चर. आणि बघा फ्रेंड्स माझे मुलं करत आहे आता अभ्यास आणि माझा ठेचा तिकडे शिजतो आहे थोडासा. तो झाला की आता मी जेवण घेते. आता वाजले आहे सायंकाळचे 8:10, बघू शकता तुम्ही टाईमसुद्धा, हा इंडियाचा टाईम आहे. तर आता आहे त्याचा कमल का खरगोश का सुरू आहे ABCD. चला यांचा अभ्यास होऊ द्या. तोपर्यंत मी तुम्हाला आणखी एकदा ठेचा दाखवून देते. बघा हा छान झालेला आहे, त्याच्यामधनं वाफ निघायला लागलेली आहे. मी केली आहे चिमणी सुरू. चला तर मग भेटते फ्रेंड्स मी, आणि शक्यतो राहते ते मी जेवण घेते आमचं स्वयंपाक झाला. बघा तुम्हाला आवाजसुद्धा येतो. चला नाही ते नाही का पार्किंग आहे माझ्या किचनमधनं. ही माझी किचन आहे, माझ्या किचनमधनं पार्किंग आहे. पार्किंगमधनं इथे मुलं खेळतात सायंकाळी. मस्त वाटते इथे उभं राहिलं की मुलांची चिवचिवाट आवाज ऐकू येतो आणि मन करमतं. मुलं दिसत नाहीत कुठे गेली तर, पण त्यांचा आवाज मात्र ऐकू येत आहे. दिसले की मी दाखवेल असतो. बघा फ्रेंड्स एक एक मुलं निघत आहेत आता खेळायला, खेळत आहेत ते. चला त्याचबरोबर मी आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते आणि नंतर भेटते तुम्हाला नवीन ब्लॉग मध्ये. चला तर फ्रेंड्स मग मी आता करते हा व्हिडिओ एंड आणि नंतर भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.